आपण पाहणार आहोत बटर गार्लिक लच्छा पराठा। चला तर मग काय काय साहित्य लागते ते पाहूया। दोन मोठे लसूण सोलून, चार पाच हिरव्या मिरच्या, आल्याचा तुकडा, एक टोमॅटो, कोथिंबीरची आपल्याला पेस्ट करायची त्यामुळे तशीच घेतलेली आहे, चार दोन बटाटे आहेत मीडियम साईजचे, एक कांदा, हे दोन वाट्या गव्हाचं पीठ आहे, अर्धी वाटी बेसन पीठ, हळद, जिरं, हे बटर आहे आणि हे तेल झाली आहे। आपण आता एक चमचा तेल टाकूयात, त्याच्यात आता थोडं जिरं, हे जरा तडतडून झालं की आपण ह्याच्यात कांदा टाकणार आहोत, तडतडले आता आपण ह्याच्यात कांद्याचे उभे स्लाइस कापून घेतले होते ते मस्त सोनेरी रंगावर परतवून घेणार आहोत। कांदा छान सोनेरी रंगावर भाजला पाहिजे, त्याच्यातच आपण टाकणार आहोत चार पाच लसूण पाकळे, थोडस आलं, चार पाच हिरव्या मिरच्या, हे छान भाजून घेणार आहोत। मस्त आपला सोनेरी रंगावर परतवून झालेला आहे, आता त्याच्यात आपण टाकणार आहोत टोमॅटो आणि टोमॅटो टाकून झालं की लगेच मीठ टाकायचं, म्हणजे टोमॅटो चांगला शिजला जातो लगेच। हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि ह्याच्यावर आता आपण ठेवणार आहोत 2 मिनिटांसाठी झाकण कमी। टोमॅटो चांगला शिजेपर्यंत आपण लसणाची पेस्ट करून घेऊया। आपली तयार झालेली आहे, आपण आता हे बटर मध्ये मिक्स करून घेऊया। आता आपला कांदा, टोमॅटो, आलं, लसूण हे सगळं मस्त पैकी छान शिजलेलं आहे, आता आपण ह्याची स्मूथ अशी पेस्ट बनवून घेणार आहोत। कोथिंबीर पण आपण त्याच्यात ऍड करतोय आणि ह्याची एक छान अशी पेस्ट बनवूया। आपली ही पेस्ट आता बनवून तयार आहे, आपण ही पेस्ट ह्या पिठात ऍड करणार आहोत, पुरून घेतले होते त्याची पण आपण पेस्ट बनवून घेणार आहोत। पेस्ट तयार झाली आहे, हे पण आता आपण ह्या पिठात ऍड करणार आहोत। राहिलेले हे दोन बटाटे, अर्धी वाटी बेसन, एक चमचा हळद पावडर, एक चमचा जिरं आणि चवीनुसार मीठ, आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचंय। मिक्स झालेलं आहे, ह्याच्यात आपल्याला एक थेंबही पाण्याचा लागलेला नाही, आता आपण ह्याच्यात थोडस तेल ऍड करणार आहोत आणि छान असं मऊ लुसलुशीत हे पीठ मळून घ्यायचंय। आता मळून झालेले तुम्ही पाहू शकता किती सॉफ्ट झाले, आता आपण ह्याला 15 मिनिटं झाकून ठेवणार आहोत, तर एक प्लेट झाकून हे 15 मिनिटं ठेवून देणार आहोत। लसणाची पेस्ट आपण जी टाकली होती ती अशी व्यवस्थित फेटून घ्यायची, त्याच्यात आपण टाकणार आहोत थोडेसे चिली फ्लेक्स, हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं। पराठा लाटायला घेऊया, पीठ पण कसं स्मूथ झालेलं आहे, आता आपण ह्याचे छोटे छोटे गोळे करून घेऊयात, पण
जसं पराठ्यांना घेतो तेवढ्याच आकाराचा हा गोळा करून घ्यायचा आहे. आणि हे कोरडं पीठ आहे, त्या कोरड्या पिठात असं आता ह्याला लाटून घेऊया. जाड पण नाही लाटायचा आणि खूप पातळ पण नाही लाटायचा. छान स्मूथ पीठ झाले त्यामुळे लाटला पण व्यवस्थित जातोय. आता आपलं हा लाटून झालेला आहे. आता आपलं हे बटर आणि गार्लिक ह्याला आपण लावून घेणार आहोत. मस्त सगळीकडे असं पसरवून घ्यायचं. चिली फ्लेक्स पण आपल्या मस्त दिसतात. असं व्यवस्थित सगळं पसरवायचं हे. आता आपलं हे लावून झालेलं आहे. आता ह्याला असं फोल्ड करत चलायचं. एक असा फोल्ड केला की एक विरुद्ध दिशेने फोल्ड करायचा. एक असा फोल्ड केला, दुसरा आपला विरुद्ध दिशेने फोल्ड. आता हा शेवटचा आणि त्याला हे असा राऊंड करायचा ह्याचा. आणि हे इथे आणि ह्याला आता असंच थोडस कोरडं पीठ टाकून लाटून हळूहळू लाटायचं, खूप प्रेस नाही करायचा. सॉफ्ट हाताने लाटायचं. पलटी करून घेऊयात आणि वरून असं मस्त थोडं थोडं तूप लावून घेऊयात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेल तूप काही यूज करू शकता, कारण आतमध्ये पण आपण बटर टाकलेलं आहे. आता परत ह्याला दुसऱ्या बाजूने पण तूप लावूयात. मस्त असा लाल होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचंय. आता आपण ह्याला एका प्लेट मध्ये काढूयात. इथे मस्त गार्लिक बटर लच्छा पराठा तयार आहे. तर माझी रेसिपी कशी वाटली नक्की ट्राय करून बघा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन.